गोवा राज्याचे माजी सन्माननीय मुख्यमंत्री श्री लक्ष्मीकांत पार्सेकर आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि कुटुंबियांनी युपे कॉलेजमध्ये शिकणाऱ्या त्यांच्या समवयस्क त्यांच्या वर्गात असणाऱ्या काही मुलांचं स्नेहसंमेलन आज इथे आयोजित केलं. आणि या स्नेहसंमेलनामध्ये त्यावेळच्या विद्यार्थ्यांबरोबर त्यांच्या इतर कुटुंबियांनी आमंत्रित केलं. मला या स्नेहसंमेलनात येण्यामध्ये खूप आनंद झाला. माझी बायको उमा प्रभू उमा केणी गोयची ती देखील या महाविद्यालयात शिकली. आणि ह्या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने स्वाभाविकपणे तिच्या बालपणीच्या मित्रांची पुन्हा एकदा ओळख झाली, मैत्री दृढंभूत झाली. परंतु मला अनेक नवीन लोकांची मैत्री देखील साधता आली. श्री लक्ष्मीकांत पार्सेकर हे माझे सहकारी आणि मित्र आहेत. गोव्याचे सन्माननीय मुख्यमंत्री असताना मी केंद्रामध्ये मंत्री होतो आणि आम्ही एकत्र खूप काम केलं होतं. आणि त्यानिमित्ताने त्यांची भेट झाली, सगळ्या लोकांचं बोलता आलं. शाळेतल्या कॉलेजमधल्या मुलांचं अशा तऱ्हेचं स्नेहसंमेलन आयोजित करणं मला वाटतं हा एक सांस्कृतिक कार्यक्रम होतो. बऱ्याच वर्षानंतर जेव्हा माणसं एकमेकाला पुन्हा भेटतात तर निश्चितपणे जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळतो. परंतु त्याचबरोबर या गतस्मृतींना केवळ आपण चालना देतो असं नाही, तर नवीन एक बऱ्याच गोष्टी शिकता येतात. माझ्या आयुष्यात मी हे केलं, माझ्या आयुष्यात मी या चुका केल्या तर मी अशा सुधारल्याची माहिती मिळते. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमात खरोखरच एक आनंदी वातावरण दिसतंय. डॉक्टर बाळाप्पाई हे कार्यक्रमाचं संयोजन करतात, नियोजन करतात आणि त्यांना इतर त्यांचे सर्व सहकारी मित्र साथ देतात. मला वाटतं अशा तऱ्हेच्या हे संमेलनामधून आपल्याला पुन्हा एकदा बालपण जगण्याचा आनंद मिळू शकतो. आणि म्हणून अशा या संमेलनात आयोजित केल्याबद्दल मला देखील आनंद होतोय. त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. जो गोंयांत येता तो गोंयच्या मोगान पडटा. एवरीबडी फॉल्स इन लव विथ गोवा. इट मे बी चीफ सेक्रेटरी द हायेस्ट पोस्ट इन एडमिनिस्ट्रेशन. ताका दिसता 3 वर्सांनी त्याची बदली जाता आसतना ही नीड्स टू हॅव सम अपार्टमेंट इन गोवा खंय तरी. आणि फॉरगेट चीफ सेक्रेटरी जो कामगार म्हणून हांगा डेली वेजीसाचेर येता, खंय समान रावता बाबडो 2 वर्सां 3 वर्सां जातकीर ताका दिसता हांगा खंय तरी झोपडी आपल्याली आसची. त्यामुळे गोंय हे इतले सगळ्यांक प्रेमात मोगात ओडून घेता. देशभरांतल्या जनतेक खंयचो इंडस्ट्रियलिस्ट दिल्लीचो आसूं नाजाल्यार केरळाचो आसूं, he feels pride in having a holiday home in their name, in the name of the family, in the name of his company here in Goa. ही गोंयची ग्रेटनेस आसा. ती गोंयची ग्रेटनेस आमकां सगळ्यांक सांबाळून दवरपाक जाय. वी ऑल आर इन रिटायरमेंट मूड. 60 जाले की गोंय सरकार, भारत सरकार रिटायर करता सर्वसाधारणपणे. पण आणि मागीर आमी आतां चल रिटायर्ड लायफ आनी त्या लायफान वचपाचो आमचो प्रयत्न आसता. आतां तोर सुशेगाद जाल्ले आसात, सांबाळटात, ते सेटल जाल्यात. मागीर चल खंयचो आमी पळयलो जुनो दोस्त पळयलो आनी ताचे बरोबर केन्नाय 2 दिसांनी 4 दिसांनी विकेंडाक कॉप मारले, बसूया उठूया. 60 वर्सां जाता तेन्ना मनीस जबरदस्त मॅच्युअर्ड जाल्लो.